नाही ते टाळकाळ्याची पप्पान काय केले असे अख्खे झाडाची शेगलाची काढतो तशी काढून आणले. तुरे काढायचे असतात ना. हा कवळी काढूची असतात ना. पप्पा कळाक नाही ती पोहे घेतात तशी भाजी घेतलं प्लेटीत. पण भाजी मस्त आहे बरी आली खाताना मजबूत खायचं एक नंबर. सगळ्यांना काय सांगशाल काय सांगायचे परत करी एकदा मस्त आले. तर कशा काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी फायनली तो दिवस आला आहे ज्या भाजीसाठी एवढे दिवस चालू होतं की बनवायची आहे. आणि मला असं वाटत नाही की कोण बनवत नसेल. सगळेजण पावसाच्या सीझनमध्ये ही भाजी तर 100% बनवत असणार. तर काल तुम्ही बघितलात, काल मी भाजी आणली होती, थोडीशी होती. तर भाजी दिसत होती तुम्हाला तिथे, पण ती कोवळी होती एकदम. त्याच्यामुळे मी सगळी भाजी काढून आणली नाही, तर थोडीच भाजी घेऊन आलोय. आज कमेंट होती काल सगळी घेऊन आला असतास तर भाजी बनली असती, आईने बनवली असती. सो आई आज बनवणार आहे भाजी. मेहनत पप्पाची. हे बघा, ही सगळी वरची आहे ना जास्त बऱ्यापैकी ती पप्पा काढून घेऊन आले. आणि त्यात पण इन्सिडेंट झालाय. पप्पा खयची काढून घेऊन येईल आई? दिवा सांगितलं होतं तू रे खायचे ह्या अख्खेच कुपडून घेऊन नाही ते टाळकाळ्याची पप्पान काय केले असे अख्खे झाडाची शेगलाची काढतो तशी काढून आणले. तुरे काढायचे असतात ना. हा कवळी काढूची असतात ना. पप्पा कळाक नाही ती. सो आई आणि घरी नव्हते, आई आणि कुडाला गेले होते. कसली पानं आहात थोडीशी वेगळी काहीतरी मका गावत व्यवस्थित तू आता बस आणि साफ आधी साफ करू. सो मंडळी आधीच सांगलेली मला आहे आता भाडं. मी आता भाड्याला निघणार आहे, जाऊन लगेच येऊन नंतर बनवायला घेऊया तुम्हाला एकदम. आणि आज बुधवार आहे. आश्चर्य वाटलं काय बुधवार आणि व्हेज कशा आम्ही कधी कधी उलटा सुलटा होता. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की आम्ही म्हणजे मागची एक कमेंट होती, काय होती ती कमेंट आहे? तुम्ही नास्तिक काय? हा नास्तिक काय असत आमका त्या नास्तिकचा अर्थ कळाक नाही. पहिली गोष्ट त्याच्यामुळे आम्ही काय लक्षच देऊ नाही, त्याच्यावर लक्ष देऊ नाही. आणि दुसरी गोष्ट काय, देव खायचं सांगणार नाही काय तुम्ही मासे खाऊ नको म्हणा. मनात श्रद्धा होई. आणि आम्ही तर इतक्या पाळतो काय देवळात जायचं असलं तर मासे खाता कामा नये. तुम्ही काय पण खा मंडळी, पावित्र्य हे मनातून आपण पाळायचं आहे. मंदिरात जायचं की नाही हे तुमच्यावर आहे, पण खरं तर मंदिरात जायचं नाही आणि आम्ही ते पाळतो. आणि काय लोक काय करतो मासे खातले नातले आणि सांगतले देवळात जातो. मग आता पोटातच राहता ना ती त्या शुद्ध खैली असतात. आणि असं काय नसतं, कोण सांगणार नाही, भटजीव खायचे सांगत नाही काय बाबा तुम्ही मासे खाऊ नको आणि काही हा करू नको म्हणा. श्रावण इलो आता मासे खाऊ नको, श्रावण पाळा किंवा वार पाळा असं काय नसतं. आपल्या मनावर आणि म्हणजे माणसानेच तयार केलेलं आहे कुठचा वार पाळायचा आहे कुठचा नाही पाळायचा आहे. हे असं काय लिहिलेलं नाही कुठे की हाच वार पाळा की याच वाराला असं केलं पाहिजे. असतं पावसात आता मासे गावनच नाही, मग काय करता तर तुम्ही भाजीपालो खाया. आता सर आणि नैसर्गिकरित्या भाज्या येतातच पावसाच्या सीझनला. दर सीझनला वेगवेगळं काय असतं, काहीतरी शास्त्र असतं ना त्याच्या मागे. असं ते देवाचं नाही त्याला कळत काय देवाच्या काहीतरी विरोधात. आपण डीप थिंकिंग करायचं नाही, उगाच थोडे ओव्हरलोड आहेत तुझ्या ते जास्त विचार करू नको. आता कसं मांसाहार पत्ना पण नसतात थंड वातावरणात, त्याच्यामुळे पाळूचं काहीतरी असं सायन्स काहीतरी असतं ना त्याच्या मागे आपल्या. त्या सायन्सकडे जास्त जोर देऊ नको. सो मंडळी तर आम्ही आज टाळकाळ्याची भाजी खाऊया. सो लेट्स गो. आईने म्हणजे तयारी करून घेऊन दे बाकीची, मग डायरेक्ट बनवायला घेऊया. आणि कशा प्रकारे सोडून थोडक्यात आता काय करत रस्ता सांगून आताही आपण आधी याचे जाडे देठ ते काढून घेऊया आणि आधी धुवून घेऊया. धुतल्यानंतर या सगळा काढून घेऊ काही देठ. आणि तू येईपर्यंत मी चिरून ठेव. ओके, चिरून ठेवते, बाकी तयारी करून ठेवेल. सो मी आता भाड्याला निघणार आहे. तर अशी लाईफ चालू आहे. आल्यानंतर भाड्याला जायचा यायचा, नंतर बाकी सगळी कामं करायची. मी कुठे गेलेलो. सो लेट्स गो, आपण निघूया भाड्याला. मंडळी फायनली भाड्यावरनं मी आलेलो आहे आत्ता. आणि बराच वेळ झालेला आहे, जरा उशीर झाला यायला मला. सो आई इकडे भाजी निवडायलाच बसलेली. तरी बघा बऱ्यापैकी भाजी निवडून झालेली आहे आईची. तर तुम्हाला थोडक्यात आता दाखवेल. अशी पानं कुटून घेतली पानं, आणि हा पुढचा थोडा कवळा भाग आहे. तर थोडक्यात म्हणजे कोवळा भाग घ्यायचा आपल्याला. मेथीची भाजी वगैरे शेगलाची पाल्याची भाजी करतोय सेम तशीच. सो हे बघा हे देठ आहेत ते आई इकडे काढून ठेवते. सो असा कुठून घ्यायची आहे. तर आईने तर घेतलेली आहे. आणि आता काय करूचं आई? आता ही चिरून घ्यायची. आता आड्यावरती चिरून घ्यायची. तुमच्याकडे आपण ही सगळी चिरून घेऊया. कशाने पण तुम्ही चिरू शकताय, तुम्हाला वाटेल त्याने. मंडळी फायनली आपली भाजी चिरून झालेली आहे व्यवस्थित, तुम्ही बघू शकताय. एकदम फाईन चॉप तर झालेली नाही, कारण आमच्या घरी आढाळा असतो वेळी त्याच्यावरती केलेली आहे त्याच्यामुळे. आणि हातात एकदम छोटी छोटी पानं असल्यामुळे नीट पकडता येत नाहीत त्यामुळे.
सो ही भाजी आहे आपली चिरून झालेली. त्याच्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता कांदा आहे फोडणीसाठी, मिरची, इकडे आमचा खोबरा आहे आणि भिजवलेली चण्याची डाळ, हळद, मीठ मीठ. कढई तापत ठेवलेली आहे तेल टाकून. हे बघा कढई ऑलरेडी इकडे तापत ठेवलेली आहे. तापत ठेवलेली लोखंडी कढई आहे, जाड आहे ती, वेळ लागतो थोडा तापायला. तेल पण तापत आलंय. तर सगळ्यात आधी टाकूया हिरवी मिरची, त्यातच कांदा, आता कांदा परतून घेऊया थोडा वेळ. कांदा चांगला परतून घ्यायचा व्यवस्थित. कांदा आपला व्यवस्थित परतून झालाय. त्याच्यात टाकूया चण्याची डाळ, भिजवून घेतली. ही आता परतून घ्यायची व्यवस्थित. 1-2 मिनिटं परतूया. आणि आता याच्यातच टाकायची हळद. आणि मीठ पण आताच टाकते, नाही तर काय होतंय बऱ्याच वेळा मीठ दाखवायचं राहून जातंय. बरेच वेळा होतं म्हणजे बरेच वेळा जेव्हा व्हिडिओ थांबतो तेव्हा पटकन ते टाकून जाते. नंतर मग वाटतं काही टाकलंच नाही. आणि आता ही भाजी टाकायची. आता ही परतून घेऊया व्यवस्थित. आणि नंतर मग बारीक गॅसवर झाकण ठेवून शिजवत ठेवायची ती. आणि ती शिजल्यावर एकदम कमी होते. आता केवढीशी झाली तुम्ही बघू शकताय. जेव्हा एकदम सुकी होती तेव्हा त्याची क्वांटिटी किती होती. कढई पूर्ण वरतीपर्यंत भरलेली दिसत होती. आणि जशी जशी ती शिजत जाईल म्हणजे तशी तशी त्याची साईज कमी होत जाते. तुम्ही बघू शकता क्वांटिटी कमी होते. आता झाकण ठेवून त्यावर तांब्या ठेवूया. आता 2 मिनिटं होत आली. आता आपण झाकण काढून बघूया. तर आता भाजी आपली शिजत आली, बऱ्यापैकी शिजली. डाळ पण शिजत आली आणि वाफेवरती शिजते म्हणजे. आणि पालेभाज्या शक्यतो अशा जाड कढईमध्ये किंवा जाड पातेल्यातच शिजवायच्या, कारण त्या वाफेवरच शिजवायच्या असतात, पाणी टाकायचं नसतं त्यात. आता खोबरं टाकूया. आपल्याकडे खोबरं थोडं जास्तच असतं. जास्त खोबरं नाही तर खाण्यात इंटरेस्ट नाही, मजा नाही आमच्या इकडे जेवणात. परत एकदा झाकण ठेवून एक वाफ काढूया. तर मंडळी फायनली करेक्ट 5 ते 7 मिनिटात आपली भाजी रेडी झालेली आहे. तर टायकाळ्याची भाजी रेडी झालेली आहे. टाकळा बोलतात, कोण टाळकळा बोलतात, कोण आमच्याकडे टायकळा बोलतात, बरेच शब्द आहे, पण शुद्ध शब्द हा टाकळाच आहे. तो भाजी रेडी झालेली आहे आणि आता टाइम आहे तो म्हणजे टेस्ट करून बघायचा. काय आई जाऊया, गरमागरम टेस्ट करून बघायची. जाऊया टेस्ट करून बघू. आई लय उत्सुक असता.
आम्ही सुद्धा असतोच आणि गरम गरमच मजा असतं कुठचीच वस्तू टेस्ट करून बघण्यात कारण तेव्हा चव एकदम नेक्स्ट लेवल असता. लेट्स गो. गॅस आईन बंद केलेलो असा भाजी पण प्लेट मध्ये काढल्या. सो मंडळी विषय असं झालेला आम्ही जरा लेट चहा पिलो त्याच्यामुळे आम्ही कधी पण चाय पितो कारण मी लेट इलय. सो आता जेवतलो थोड्या वेळानंतर तर जाऊन टेस्ट करून बघूया. हॉलमध्ये जाऊया. लेट्स गो. तुझी भाजी आणि चमचं घेऊन ये माका पण. फायनली हॉलमध्ये इलो आणि आई पण असा मी पण असं आणि अडे पप्पा असत. तर आजचा क्रेडिट जाता सगळा पप्पांका कारण पावसात जाऊन पप्पा काढून घेऊन येत भाजी. पावसात भिजत काढलंय. आईक सांगलंय चल. आई म्हणाली पाऊस पडत नाही नको मी जाऊन काढलंय. पहिलीच भाजी काढलंय मी. व्हिडिओ मागचे कष्ट कळा होय सगळ्यांका. बरोबर होय काय ना. सगळ्यांचा हातभार असा एकट्याचा काही एक नसता. तुका सांगितलं पाऊस पाऊस होता तुम्ही घराकडे असत आई ह्या काउटान जाता वगैरे मला माहिती पप्पा काढून आणतो. शाबास. आता खाऊन बघ. क्रेडिट तुका ना. ती पोहे घेतात तशी भाजी घेतलं प्लेटीत. पण भाजी मस्त आली. बरी आली. खाताना मजबूत खाय. एक नंबर. सगळ्यांना काय सांगशाल का एक सांगायचे परत करी एकदा. मस्त आली. खाताना मजबूत खायचं व्हायचं खायचं नाही. वा खाल्यावर काय वाटावं ना. कशी आली जबरदस्त. सेम शगलाच्या पाल्यासारखी. मंडई आपण पण खाऊन बघूया. तर आ करा. एक नंबर भाजी. हा असले का ना पेज भात होईल. पेज भात नाही असले शेगलाची याच्यासारखी झाली आहे. सेम टू सेम मंडई. शेगलाची भाजी असते शेवग्याची सेम टू सेम तशी. पेज आणि ही भाजी एकदम जबरदस्त. तुम्ही अशी पण खाऊ शकता आणि चपाती असली तरी पण आणि भाकरी बरोबर भारी लागत आहे ना. मस्त. आणि अजून एक मंडई तुम्ही जर फेसबुक वरती पेज वरती आमचे व्हिडिओ बघत असाल व्लॉग बघत असाल तर चॅनल पण आहे ओमकार पलो ब्लॉग्स. तर तुम्ही लवकर सबस्क्राईब केला. थोडेसे सबस्क्रायबर पाहिजेत 5000 व्हायला. एक मला वाटतं 50 पेक्षा कमी राहिलेले आहेत. युट्यूबला जाऊन सबस्क्राईब करा. नक्की सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट तर मी ऑडियन्स पोल टाकलेला आहे की तुम्हाला ब्लॉग कसे पाहिजेत म्हणजे कुठच्या लँग्वेज मध्ये. मालवणी पाहिजे शुद्ध मराठी पाहिजे त्याच्यानंतर मिक्स पाहिजेत. तर नक्की त्या ऑडियन्स पोलवर तुम्ही वोट करू शकताय. तर बघूया सगळ्यात जास्त वोटिंग ज्याला येईल त्याला आम्ही जास्त प्राधान्य देऊ म्हणजे जास्तीत जास्त ब्लॉग त्या भाषेत करायचा प्रयत्न करू. तर नक्की तुम्ही जाऊन तिकडे वोट करू शकता काय कारण एवढा सपोर्ट करते प्रत्येक गोष्ट सांगताय चुकलेली असून दे कुठची पण. आणि आता 5000 हो मोजकेच रवलेले आहेत तेव्हा नक्की सबस्क्राईब करा आणि 5000 कम्प्लीट करा. उद्याच्या उद्याच करून टाका म्हणजे ज्या दिवशी तुम्ही ब्लॉग बघताय त्या दिवशी. सो या मंडई भाजी खायला आणि पार्टी करू मोकळी. तर मंडई फायनली भाजी टेस्ट करून झालेली आहे. मी तुम्हाला पण सजेस्ट करेन की तुम्ही पण नक्कीच भाजी जा जंगलात जा रानात जा रानभाजी काढून आणा आणि करून बघा आणि खाऊन नक्की कमेंट करून सांगा. आणि ही तर एकदम जबरदस्त झाली. जर मी गेलो नसतो आणि पप्पानी ती भाजी काढली नसती तर खायला भेटली नसती. सो कोणावर अवलंबून राहू नका. तुम्ही स्वतः पण जाऊन काढून आणू शकताय. फक्त माहिती करून घ्या भाजी कुठची आहे आणि कशी आहे. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.